आधुनिक केसरी यूट्यूब चॅनल 2024 कोण होणार महाकवी या स्पर्धेसाठी मी माझी कविता सादर करत आहे। प्रथम मी माझा परिचय देते आहे। मी मनीषा राजेंद्र ठोंबरे, सांगोला। माझ्या कवितेचे नाव आहे अवकाळी। सध्या कसं आहे, शेतकऱ्याची अवस्था अतिशय बिकट आहे। जगाचा पोशिंदा, त्याला पण बळीराजा, जगाचा पोशिंदा अशी कितीही विशेषणं दिली तरी सुद्धा निसर्ग त्याची परीक्षा बघत असतो। कधी दुष्काळ, कधी रोग, कधी अवकाळी, या सर्व कारणाने शेतकरी तो पिचून गेलेला आहे। त्याला थोडासा हुरूप मिळावा आणि त्याच्याबद्दल मला जे वाटतं ते मी ह्या कवितेतून थोडंसं व्यक्त होत आहे। तर माझ्या कवितेचं नाव आहे अवकाळी। अवकाळी। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। त्याला हवं तसं वागू दे, त्याला हवं तसं वागू दे। दुष्काळ पडला म्हणून रडायचं नाही, दुष्काळ पडला म्हणून रडायचं नाही। अवकाळी आला म्हणून घाबरायचं नाही, अवकाळी आला म्हणून घाबरायचं नाही। त्याच्या लहरीपणाला भ्यायचं नाही, त्याच्या लहरीपणाला भ्यायचं नाही। तो असा आहे म्हणून शेत करायचं सोडायचं काय? तो असा आहे म्हणून शेत करायचं सोडायचं काय? अरे आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। औंधा नाही शेत पिकलं, मोरल्या सालाला पिकल। औंधा नाही शेत पिकलं, मोरल्या सालाला पिकल। त्यानं नाही साथ दिली म्हणून शेत करायचं ठेवायचं काय? त्यानं नाही साथ दिली म्हणून शेत करायचं ठेवायचं काय? अरे शेंडा नाही पिकला, बुडका तरी पिकल। शेंडा नाही पिकला, बुडका तरी पिकल। गुरंढोरं जगत्याल, चारा पाणी खात्याल। गुरंढोरं जगत्याल, चारा पाणी खात्याल। अरे आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। शेत करायचं सोडायचं नाही, शेत करायचं सोडायचं नाही। जगाचा रहाटगाडा चालवायचा आहे, जगाचा रहाटगाडा चालवायचा आहे। काळ्या आईची ओटी भरायची आहे, काळ्या आईची ओटी भरायची आहे। मेहनत मशागत करायची, मेहनत मशागत करायची। नाही आत्महत्या करायची, बरं का? नाही आत्महत्या करायची। अरे एक ना एक दिवस आपलाच आहे, एक ना एक दिवस आपलाच आहे। आम्ही शेतकरी साऱ्या जगाचं पोशिंदा आहे, आम्ही शेतकरी साऱ्या जगाचं पोशिंदा आहे। अरे आपणच नांगर सोडला, अरे आपणच नांगर सोडला तर जग कसं चालल? आपणच नांगर सोडला, जग कसं चालल? समद्या जगाचं पोट कोण भरल? समद्या जगाचं पोट कोण भरल? एवढा भार कोण पोसल? एवढा भार कोण सोसल? आपली ती जबाबदारी आहे, आपली ती जबाबदारी आहे। चल उठ, चल उठ, भगवंताला गाराणं सांगू। चल उठ, भगवंताला गाराणं सांगू। पावसानं साथ द्यावी असं मागणं मागू। चल उठ, भगवंताला गाराणं सांगू। पावसानं साथ द्यावी असं मागणं मागू। अरे आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। आता रडायचं नाही, आता रडायचं नाही, आता घाबरायचं नाही। त्याला हवा तसा वागू दे, त्याला हवा तसा वागू दे। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। दुष्काळ पडला म्हणून रडायचं नाही, अवकाळी आला म्हणून घाबरायचं नाही। त्याच्या लहरीपणाला भ्यायचं नाही। तो असा आहे म्हणून शेत करायचं बिलकुल सोडायचं नाही। अरे आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। आला तरी येऊ दे, गेला तरी जाऊ दे। निवेदन आजच आजच म्हणणं। हा, आणि ह्या कवितेत मी अतिशय आयत्या वेळी सहभागी झालेली आहे ह्या काव्यवाचन स्पर्धेमध्ये। मला आजपर्यंत हे माहिती नव्हतं, मला आजच एक अर्ध्या तासापूर्वी मला कळालेलं आहे
की अशा स्पर्धा आहेत यूट्यूब चॅनलने हे केलेल्या, त्याच्यामुळे मी आत्ता जस्ट ह्या पार्टिसिपेट झालेले आहे. तर सर्वांनी माझी कविता अवश्य ऐकावी आणि मला लाईक करावी. धन्यवाद. धन्यवाद.